स्वच्छ भारत अभियानांतर्गत मराठवाड्यातील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि नगर अध्यक्ष यांची शनिवारी विभागीय आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांनी बैठक घेतली. शनिवारी विभागीय आयुक्त कार्यालयात मराठवाड्यात राबविण्यात आलेल्या स्वच्छ भारत अभियानाबद्दल विभागीय आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांनी मराठवाड्यातील नगरपालिका मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांची बैठक घेतली. या बैठकीला 20 नगराध्यक्ष तर 62 नगरपालिका मुख्याधिकारी उपस्थित होते. वैयक्तिक शौचालय बांधकामाचे टार्गेट 1,27,000 शौचालय असून आतापर्यंत फक्त 55,000 शौचालयाचे काम पूर्ण झालेले आहे. त्यामुळे मार्च महिनाखेर टार्गेट पूर्ण करावे असे आवाहन डॉक्टर भापकर यांनी केले. ठिकाण आहे उघड्यावरच्या भागंदारीचे हे 650 जवळपास 364 निष्कासित झालेले आहेत आणि राहिलेले जे स्पॉट आहेत ते पण टप्प्याटप्प्याने फेब्रुवारी अखेर काही 15 मार्चपर्यंत काही आणि मार्च अखेरपर्यंत काही असे स्वच्छ करण्याचा इरादा आहे. त्याच्यासाठी एक वैयक्तिक स्वरूपाचे शौचालय बांधणं जिथं वैयक्तिक शक्य नाही जागा नाही अशा ठिकाणी सामुदायिक स्वरूपाचे शौचालय बांधणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम दिला गेला आहे. आणि मला खात्री आहे की जो कार्यक्रम आता दिला आहे त्याच्याप्रमाणे मार्चपर्यंत त्याचा पाठपुरावा करून गती देऊन अडचणी दूर करून हे पूर्ण करण्याचा आम्ही उद्देश ठेवलेला आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत हगणदारी मुक्त असणाऱ्या नगरपालिकांना वर्गनिहाय म्हणजे अ वर्ग नगरपालिकेला 2 कोटी, ब वर्ग नगरपालिकेला 1.5 कोटी तर क वर्ग नगरपालिकेला 1 कोटी असे बक्षीस देणार असल्याचे डॉक्टर भापकर यांनी सांगितले.